नमस्कार, स्वप्नील ट्युटोरियलमध्ये मी श्वेता तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते। जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि जर माझे व्हिडिओज तुम्हाला समजत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा। तर आज आपण फाइंड आणि रिप्लेसमधनं फाइंड बघणार आहोत। तर बघा, इथे फाइंडवर क्लिक केल्यानंतर आपल्याला फाइंड व्हॉट जे काय आपल्याला सर्च करायचं असेल, म्हणजे जे काय आपल्याला शोधायचं असेल ते आपण इथे लिहू शकतो। XYZ लिहिलं आणि फाइंड ऑल केलं। आता बघा, जिथे माझं XYZ आहे ना, ती सेल माझी इथे सिलेक्ट झालेली आहे। तशा प्रकारे आपण अजून एक लिहून बघूया, DSC फाइंड ऑल केलं तर बघा, ही DSC माझी सेल सिलेक्ट झालेली आहे आणि इथे नाव पण लिहून आलेलं आहे। त्यानंतर आपण ऑप्शन्सवर क्लिक करून बघूया तिथे काय ऑप्शन्स येतात ते। आता जेव्हा मी ऑप्शन्सवर क्लिक करते ना, तेव्हा मला एवढे सारे ऑप्शन्स मिळतात। कशासाठी? तर फाइंडसाठी। आता आपण फाइंड वर्ड डायरेक्टली लिहून करू शकतो। इथे बघा, आपण डायरेक्टली जे काय आपल्याला शोधायचं ते आपण इथे डायरेक्टली लिहून करू शकतो, किंवा आता शीटमध्ये करू शकतो, किंवा सर्च बाय रोज करू शकतो, किंवा लुक इन फॉर्म्युलाज करू शकतो। तर आता बघा, मी फाइंड व्हॉट करते इथे। आता इथे माझे अवेलेबल माझी एकच शीट आहे। आता एका शीटमध्ये मी इथे लिहिलेलं आहे, तर आपण सगळ्यात शेवटी बघूयात एखादं किती शीट्स आहेत ते, आणि एखादं ते लेटर आपण इथे लिहून घेऊयात जे आपल्याला शोधायचं आहे ते। तर आता असं घेऊया की जे दोन्ही शीटमध्ये अवेलेबल आहेत, शीट 1 आणि शीट 2 दोन्हीमध्ये। तर आता विदिन शीट घेते। आता इथे माझी शीट 1 आणि शीट 2 दोन शीट्स माझ्या अवेलेबल आहेत। आता ह्या दोन शीट्स माझ्या अवेलेबल आहेत। आता दोन शीट्समध्ये आता मी वर्कबुक घेतलं आहे। वर्कबुक म्हणजे जेवढ्या माझ्या शीट्स असतील त्या सगळं इथे सर्च होऊन येतील। तर बघा, मी लिहिलं आणि फाइंड ऑल केलं। आता बघा, इथे शीट 1मध्ये जे काय आहे ते पण आले, आणि शीट 2मध्ये जो सेम वर्ड आहे तो पण मला इथे दिसत आहे। आता बघा, मी जेव्हा शीट 1वर क्लिक करील तेव्हा माझं शीट 1मध्ये, आणि जेव्हा मी शीट 2वर क्लिक करील तर मी ऑटोमॅटिकली शीट 2वर जम्प होईल, आणि शीट 2मधला जो माझा वर्ड आहे ना इथे लिहिलेला हा तिथे आलेला आहे, NYR नावाचा। तर आपण इथे नावच घेतो, पण जनरली नावं घेत नाही मी लेटर्स यूज करते। त्यानंतर परत आपण एखादं लिहिलं, वर्कबुकमध्ये घेऊयात। आता हे शीट 1 आणि शीट 2 दोन्हीमध्ये आहे, त्यामुळे आपल्याला दोन्हीमध्ये दिसत आहे, कारण आपण इथे विदिन वर्कबुक घेतलं आहे। जर आपण विदिन शीट घेतलं असतं ना, तर आपल्याला फक्त एका शीटमधलं दिसलं असतं। आता बघा, फाइंड नेक्स्ट करत आहे तर मी शीट 2वर ऑटोमॅटिकली जम्प झालेली आहे बघा इथे NYRच्या शीटवर। तर अशा प्रकारे आपण जेवढ्या आपल्या शीट्स असतील आणि त्याच्यामध्ये समजा आपला एक सिमिलर एखादा वर्ड असेल तो आपण इथून सर्च करू शकतो। तर आता आपण फाइंड व्हॉट आपण एखाद्या फॉर्मॅटनी सेट करून बघूया। तर इथे क्लिक करते मी। आता इथे ऑप्शन्स आपल्याला चूज फॉर्मॅट फ्रॉम सेल। तर एखादा जो फॉर्मॅट आपण देतो त्याच्यावर आपण सिलेक्ट करू शकतो। तर मी इथे क्लिक करते। जसं मी ह्याला क्लिक करेल ना, बघा माझा ॲरो चेंज झालेला आहे, आणि ॲरोमध्ये आपण एखादा जो फॉर्मॅट आपल्याला घ्यायचा तो आपण फॉर्मॅट क्लिक करून घेऊयात। आता मी हा फॉर्मॅट सिलेक्ट केला आहे। जसा फॉर्मॅट सिलेक्ट करेल तसं बघा, मी इथे प्रिव्ह्यू दिसत आहे। बघा, हा माझा प्रिव्ह्यू आहे, आणि शीट 1 आणि शीट 2 इथे दिसत आहे, पण तो फाइंड जेव्हा कराल ना तुम्ही तेव्हा फक्त इथे शीट 1 दिसेल आपल्याला। बघा, शीट 1मधले जेवढे काही फॉर्मॅट तो सेम आहे, तो सगळे फॉर्मॅट्स इथे आपल्याला बघा, PQE त्यानंतर BHG सेम जो फॉर्मॅट आहे ना ते सगळे फॉर्मॅट्स मला इथे दिसत आहेत। याला आपण म्हणतो चूज फ्रॉम फॉर्मॅट सेल। ठीक आहे, अशा प्रकारे आपण अजून एक वेगळा करून बघूयात। परत एकदा आपण फाइंड आणि रिप्लेसमध्ये जाऊन फाइंडवर क्लिक करूयात आणि एक वेगळा प्रिव्ह्यू बघूयात। ठीक आहे, तर ॲरोवर क्लिक करते, चूज फॉर्मॅट फ्रॉम सेल करते, आणि एखादा वेगळा फॉर्मॅट सिलेक्ट करते। बघा, आता मी हा फॉर्मॅट सिलेक्ट केलेला आहे। तर फाइंड ऑल करते। आता बघा, त्या फॉर्मॅटमध्ये माझे फक्त दोनच आहेत, ABC आणि QSC। ABC आणि QSC हे माझे दोनच फक्त आहेत इथे ह्या फॉर्मॅटमध्ये, त्यामुळे मला फक्त इथे दोनच दिसत आहेत। आता आपण वर्कबुक घेतलं किंवा शीट घेतलं काहीच फरक पडणार नाही, कारण की हे फक्त फॉर्मॅट माझा शीट 1साठीच अप्लाय होईल, कारण की मी फक्त शीट 1ला तसं दिलं आहे। अशा प्रकारे आपण क्लिअर फॉर्मॅट पण करू शकतो। तर अशा प्रकारे आपल्याला फाइंड करूयात आपण। हे बघा, अशा प्रकारे आपण फाइंड करू शकतो कोणत्या शीटमध्ये आहे, कोणता सेल नंबर आहे, हे सगळं आपल्याला दिसेल इथे। त्यानंतर विदिन वर्कबुक असेल तर विदिन वर्कबुक आपल्याला सर्च होईल, विदिन शीट असेल तर विदिन शीट सर्च होईल। सर्च बाय रो करू शकतो, सर्च बाय कॉलम करू शकतो, फॉर्म्युलाजमध्ये पण लुकिंग करू शकतो। जे आपण फॉर्म्युला सेम अप्लाय केले असतील त्याच्यानुसार, कमेंट्स दिले असेल तर कमेंटनुसार, आणि व्हॅल्यूज दिले असेल तर व्हॅल्यूनुसार आपण इथे अप्लाय करू शकतो। तर अशा प्रकारे आपण फाइंड करतो एखादं काही शोधायचं असेल तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण रिप्लेसबद्दल बघूयात। धन्यवाद।